स्टार न्यूज सोलापूर। अक्कलकोट तालुक्यातील तडवळ येथील ग्रामदैवत श्री मल्लिकार्जुन यात्रा महोत्सव सोमवार दिनांक 28 फेब्रुवारी पासून प्रारंभ होत असून यात्रेनिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे। सोमवार दिनांक 28 फेब्रुवारी रोजी सकाळी 8 वाजता मंडप पूजा आणि गणपती पूजा करून ध्वजारोहण करण्यात येणार आहे। मंगळवार दिनांक 1 मार्च रोजी सकाळी 9 वाजता महाशिवरात्र पुण्याय वाचन, रुद्राभिषेक, गंगा पूजा, त्रिशूल पूजा, वास्तु होम, याशिवाय सुहासिनी कुंभमेळा, रात्री भ्रमरांबा मल्लिकार्जुन कल्याण उत्सव विवाह सोहळा संपन्न होणार आहे। बुधवार दिनांक 2 मार्च रोजी सकाळी 9 वाजता डोळीन पदगळू, गुरुवार दिनांक 3 मार्च रोजी रक्तदान शिबिर होणार आहे, तर शुक्रवार दिनांक 4 मार्च रोजी रात्री सुंदर सामाजिक कन्नड नाटक होणार आहे। दररोज दोन वेळा उत्सवाची दोन वेळा पूजा केली जाते। पहाटे सकाळी 6 वाजता आणि संध्याकाळी 5:30 वाजता असं दोन वेळेचा पूजा नित्यनियमाने इथे चालते। इथले शिवलिंग जागृत असून अनादि काळापासून प्राचीन काळापासून इथे मंदिर आहे। या मंदिराची विशेष गाथा अनुभवलेला आहे। काही जगद्गुरूंनी आणि मठाधीशांनी इथं संपर्क येऊन इथं दर्शन घेतले, त्यांनी पण त्यांचा अनुभव सांगितलं की हे श्रीसंतचे जे लिंग आहे ते द्वितीलिंग असं म्हणलं तर हरकत नाही असं त्यांनी आक्षेप इथं दिलेला आहे। इथलं यात्रा पण होते। श्रावण महिन्यात 5 सोमवारी इथं यात्रा भरले जाते। 5 सोमवारी इथली वैसर्गिक इथं भीमा नदी आहे, इथं पल्लकी घेऊन दर सोमवारी येते आणि शेवटचा सोमवारी इथं मसरगडी असं मुख्य गावातील मुख्य जत्रा होते। आणि मार्गशीर महिन्यामध्ये जे पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला तांदळाची पूजा महाविशेष पूजा आहे तर आणि त्यावेळी असं 7-8 टनाचा तांदळाची पूजा इथं भरला जातो। असं 3 दिवस हे पूजा असते, 3 दिवस पूजा काढलं जात नाही। इथं भाविकांची अताट गर्दी इथं भरलेलं दिसत आहे आणि शिवरात्रीला पण इथं महापूजा होते। असं शिवरात्रीला असं रात्री 12 पासून पहाटे 6 पर्यंत असं 5 पूजा नित्यनियमाने महारुद्राक्षक असतात असं आणि इथं भजन वगैरे चालू असते। आणि इथं हेमाडपंथी मंदिर असून इथं मंदिराच्या डाव्या बाजूला भ्रमरांबा असं मल्लिकार्जुनचं पत्नी आहे आणि उजव्या साईडला श्री सिद्धरामेश्वर त्यांचा भक्त आहे आणि समोर रामलिंग म्हणून आहे आणि आजूबाजूला शिलालेख दैत्य लोकांनी केलेला मूर्तिकार आहे। इथं सगळं बघितलं तर प्राचीन मंदिर असं आम्हाला दिसतंय। इथलं लई गावाचे भक्तजण आहेत, म्हणजे लांब लांबचे आहेत, इरकल म्हणा आणि इथं वळसंग, कुंभारी, सोलापूर आणि इथं अनेक कर्नाटक महाराष्ट्रामधून इथं भक्तजण येतात। त्यांचा कार्यक्रम असतो, वर्षाला एकदा दोनदा इथं भेट देऊन जातात। इथं नवसाला पाहणारा असा शिवलिंग जागृत आहे असं सगळ्यांनी इथं मठाधीशांनी सांगितलेलं आहे, काही प्राचीन लोकांनी पण इथं सांगितलेलं आहे। धन्यवाद। आपण श्री मल्लिकार्जुन मंदिराची चांगल्या पद्धतीने उत्कृष्ट पद्धतीने आपण माहिती दिलेली आहे, त्याबद्दल आपल्याला स्टार न्यूज परिवाराकडून यात्रेनिमित्त शतशः शुभेच्छा।